या आजीच्या पाया पडा. तापण मुंबईत चालला, तापण पाया पडता. फणस काय चला देवगड हापूस मस्तपैकी सुकी घातलेले कालवात आणि चपाते, टाळ चिपळे आणि त्यांची 2 मांजरा आणि देवगड हापूस घेऊन आम्ही जातो आता डोंबिवली का. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, आजचा दिवस आमच्यासाठी स्पेशल खास हा. ते भांडे कोणतरी खडखडावता, कारण आमचं देव आमच्या दारात येणारा, आमच्या खळ्यात येणारा आमका भेटूसाठी. तर खरंच आजचा दिवस आमच्यासाठी स्पेशल हा. आमचा ग्रामदेवतेचा निशाण आमच्या दारात येणारा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आम्ही पाया वगैरे पडणार आहोत आणि संध्याकाळी 8:52 आमची कणकवलीवरसून मँगलोर एक्सप्रेस हा त्याने आम्ही मुंबईत जाणार आहोत. आणि आई आमका माका हाडू गेली होती कणकवली स्टेशनात. तर बघू आज आमका सोडूक पण येणार आहे ती कणकवली. होय ना, येणारच ना? होय होय. तर आई आमका सोडूक खास कणकवली घेणार हा. तर बघू, तुम्ही आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि थंय पप्पा पण बडबडतात काय नाही काय, त्यांना पण दाखवतोय. तर आता थोड्याच वेळात आमचा गावचा ग्रामदेवतेचा निशाण येत, मग आम्ही सर्व पाया पडू आणि तुम्ही पण आमच्या ग्रामदेवतेचा दर्शन घ्यावा. चला लेट्स गो. कशा? हा, म्हणजे मुंबईत जाऊसाठी. ओके ओके. हा, गरम झाला म्हणून उघडे बसल्यात पप्पा. अमूल ताक ते अमूल ताकची ही करतात, काय जाहिरात करतात. तयारी घाला, चला तयारी करा, चला निशाण येणारा. तर हे निशाण इलेला आमचा. कोकम सरबत विठ्ठल बनवता आणि काका हे आता वाटूक घेता. चल चल वाटूक घे, चल काका. हा हा, चला चला चला. तर आमच्या गावचे पाटील आणि निशाणाबरोबर इलेले सर्व मांडकरी सर्व आहे बसलेल्या, त्यांना कोकम सरबत काका देता आमचं. चांगले आई मस्तपैकी पिंक कलरची साडी नेसून बसली आहे आणि भावी आहे आमचा कोकम सरबत पिता मस्तपैकी पाय बी तांदून. देवा पाया पडूचा अजून माहित आहे ना. दीपाली लाईनीत राहुला आहे पाया पडूसाठी. गर्दी लय आमच्या खळ्यात. आणि निशाण आमचा आता दुसरीकडे गावात पूर्ण सर्वांच्या घराकडे फिरणारा, पण पहिलो मान आमचो, कारण ह्यो मांड आमचो, त्यामुळे आमच्याकडे सर्व निशाण येतात. आणि आता घरोघरी एक एक निशाण जायत आणि आज पूर्ण दिवसभर आमच्या गावात फिरतील आणि नंतर मग जेवण करून ते आपल्या गावात जातील. देवगड हापूस सर्वांचं हापूस. पूर्ण देवगड हापूस एकदम भरलेली आहे पेटी. तर ही 5 डझनाचे बॉक्स हा, पण एवढा उचलूक जमणार नाही म्हणून 2 डझनाचं भरून आता मी नेतोय मुंबई. कारण भाविका उचलूक जमणार नाही 5 डझनाचं. हे बघ असलाच जून आंबे पाळेकरांच्यात ते पाळामुळा खणून आणलेले आम्ही. पंगत बसलेली आहे आणि दीपाली वाढता, वहिनी वाढता. आणि आज हा बर्थडे मनीषचो खड्डे है. आज मनीष का हैप्पी बर्थडे है. ये मनीष का हैप्पी बर्थडे बोला सर्वांनी. हैप्पी बर्थडे मनीष. आणि आज मनीषचो बर्थडे असल्यामुळे मनीष का है मधोमध बसवलेलो हा, सर्व भावा आणि बहिणींच्या मध्ये बसवलेलो हा सर्वांनी. तर आता आम्ही निघताना मनीषचो केक कापूनच निघणार आहोत, म्हणजे केक खाऊन. कारण भावी जे आहे का केक हवा, त्याच्यामुळे रात्री केक नाही, आता संध्याकाळीच केक कापणार आणि आम्ही रवाना होणार केक घेऊन आणि पार्सल पण भावी जे आहे का ट्रेनमध्ये खाऊसाठी. चला येवा जेव. मनीषचे सर्व मित्र मैत्रिणी इलेले आहेत. हे मित्र मैत्रिणी उभे राहा मनीषच्या बाजू. काय राहा.
थंय येवा थंय राव नुपूर हय राव हे फोटो काढ त्यांचा एक मस्तपैकी एकदम हे स्माइल द्यायच्या सगळ्यांनी आजीचो पहिलो मान आजी ओवाळता बाजूक देवी आई बघ मनीष चाकू तुझ्याकडे ठेव माई कापीत नाही तर आता काकी ओवाळता माईचं झालो 8 मार्च महिला दिना दिवशी असता माईचं बड्डे मनीष का भरवा हा आजी भरव आबा भरवता खा आबाच्या हातचो हात धुवून ये जावा हात धुवून येवा हे भावीजी या तुमची मांजरा घेतलास काय हा मांजरा घ्यावा तुमचे चला तर मंडळी आम्ही आता निघालो देवगड हापूस घेऊन आम्ही निघालो आणि फणस पिकलो फणस डोंबोलीत जाऊन उद्या खाऊ तर चला भावीजी काय रमली ये चला माई येतात तू येता मुंबई येता होय म्हणता चल सर हे का घेऊन जाऊया मुंबई गाड्यात भरून घेऊन जाऊया मी पण चाललो तो पण जाता मुंबई तू येता चल हे पाया पडा लवकर चला सर्वांनी हा चला चला आजोबांच्या पाया पडा या आजीच्या पाया पडा तापण मुंबईत चालला तापण पाया पडता माई पण पाया पडता आजोबांच्या पाया पडा काकीच्या पाया पडा हे तिकडे काकाच्या पाया पडा अरे माई पण पडता माई पण पाया पडता चला चला हे विठ्ठल काकाच्या पाया पडा चला चला अरे माई पण पाया पडता हे माईची बॅग भरलास काय बहिणी माईक पण घेऊन जातो पप्पा चला आजोबा काय गेले आजोबा आहे अरे माझा आबा आबाच्या पाया पडा चला माई पण चालला काय आला नाही बसत आडवे बसवले होतं अभी काय घेतला आंबे देवगड हापूस हे फणस काय आमचं फणस काय ठेवला चला देवगड हापूस ती गंधराच्या फाटे हयाच रवात गंधराकडे बॅग आठवणी सगळं रेल्वे उतरताना आठवणी सगळं बॅग घेवा किती बोजा आहेत ते लक्षात ठेवा आणि हे 2 बोजा तुमचे हो ते 2 बोजा आमचे आणि मांजर तू लक्षात ठेवा किती आहेत किती आहेत मांजरा 2 आहेत ना आता या गावात काहीतरी 3 काय 2 ने 2 4 मांजर 1 2 3 4 बरोबर ना माई आम्ही येतो डान्स करणार ना बाय बाय कर सगळं बाय बाय फोन बाय बाय व्हिडिओ बघा आमचे
व्हिडिओ बघितलं यांचे. आम्ही निघालो म्हणजे 8 दिवस कधी गेले समजलाच नाही. लय मजा आली खरंच. आंबे खाल्लो, शिगमो, म्हणजे आता निघताना पण पाय निघत नव्हते, पण फायनली निघालो आम्ही. आणि आई येणार होती, पण ते आई त्या दिवशी कणकवलिका इली होती नेवका, तेव्हा तिला त्रास झालो जास्त, मग त्याच्यामुळे आता नाही इली ती, कारण तिच्या दोन्ही ढोपरांचं ऑपरेशन झालेला. भावी जिया मागे बसली आहेत. अरे बसली नाही, झोपली आहेत ती. ही बघा झोपली आहेत. आणि विठ्ठला आमका कणकवलीक सोडूक येता हा. तर आता 1.5 तासात पोहोचू ना. 1.5 तास. तर आता वाजले आहेत 7:45. तर 1.5 तासात आम्ही पोहोचू, म्हणजे 7:15 पर्यंत आम्ही पोहोचू. आणि 9:50 आमची ट्रेन आहे, 9:52 मँगलोर. चला आता भेटू आम्ही कणकवलिका. भावी लेट्स झोपले ते, लेट्स गो बोलू का कोण नाही. चला कणकवलिका आता पोहोचू. मुंबई गोवा हायवे पकडलो आणि आता 10-15 मिनिटात आम्ही कणकवली स्टेशनला पोहोचू. आमचं सुसाट आहे एकदम. तर फायनली आम्ही आलो कणकवली स्टेशन. तर आता आम्ही कणकवली स्टेशन का येऊन पोचलो आणि विठ्ठल आता निघता. बाय बाय. हे बाय कर. हे व्हिडिओ सावकाश जा, पोचल्यावर फोन करतो. तू सावकाश जा आयसो. आता विठ्ठल गेलो घरात जाऊ. आणि आमची गाडी आता वाजलेत किती, 8 वाजले. आमची 8:50 आहे आणि लेट असणार वाटतं. बघतो नाही तर जेवण घेतो आम्ही. कालवा आणलेली आहेत. कालवा आणलं मस्तपैकी, सुकी घातलेली आणि चपाते. तर आता 8:30 वाजले आहेत आणि भावी जी आहे खाऊक सुरुवात केल्याने, रेमटाक सुरुवात केल्याने. भावी काय हा कालवा आहेत, मस्तपैकी सुकी घातलेले कालवा आहेत आणि चपाते. आणि हे मांजरांग भरा होता मम्मी. आणि 2 मांजरा आणि ही माझी 2 मांजरा. 4 जण जेवतात आणि आम्ही आपले बघतो. तर यांचा आता जेवण झाला. आता ह्यो डबो हा कालवांचो, निळो डबो हा तो ह्यांचो, आणि दुसरो निळो डबो हा तो आमच्या दोघांचो, कालवांचो, दीपालीचो आणि माझो. तर हे आता कालवा रेमटावतात. खावा खावा कालवा, मजा तुमची. मस्तपैकी कालवा सुकी आणि चपाती. हे बघा, ह्यो एक डबो हा आणि अजून एक ह्यो एक डबो हा. तर आता आम्ही कालवा रेमटावतो. दीपालीन पण आहे सुरुवात केल्या ना मस्तपैकी कालवा रेमटाव. दुसरो डबो खोललाय ना दीपालीन, हो बघा कालवांचो. आणि हय चपात्यांचे भरलेलो डबो हा. तर हय दीपाली आता रेमटावता. फायनली आता आमची ट्रेन इलेली असा. लेट्स गो मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. फायनली आता आम्ही ट्रेन मध्ये येलो आणि बॅग बिग ठेवलो. जरा भावी जियाचं आता ब्रश करतय आणि आम्ही हय तांदून देतो 2 शीटात. भावी आणि मी हय झोपणार आहो. हा जिया आणि मी वर झोपणार आहो आणि हय दीपाली आणि भावी झोपणार. तर आता पहिले यांचे ब्रश करून घेत आहे, दात किडतात ना त्यांचे, त्याच्यामुळे. आणि मग आम्ही झोपतो. पडदे बिडदे हात मस्तपैकी आणि झोपतो. चला आता पनवेल गेला आणि भावी जी आज झोपली आहेत अजून. आणि आता ठाणा येत आम्ही आता उतरू. हे उठवतं का आम्ही सर्व बॅग बिग काढलो आणि पाळेकरांचे देवगड हापूस आम्ही घेऊन येलो 2 डझन. ते चला मांजरा उठले का बघ. तर आता आम्ही ठाण्या घेऊन पोचलेलो आणि ठाणा स्टेशन का उतरलो आम्ही. आणि आमच्या देवगड हापूस, पाळेकरांचे देवगड हापूस. आणि हा बघ आळस काढता, झोप झाली नाही मांजरा घेऊन. तर आता आम्ही लोकल ट्रेन पकडून डोंबिवलीत जातो. चला लेट्स गो. देवगड हापूस सगळ्याचा बापूस.
तर ठाणा स्टेशनवरसून आता आम्ही ट्रेन पकडलो लोकल आणि आता डोंबिवलीत चाललो. ताज चिपळे आणि त्यांची 2 मांजरा आणि देवगड हापूस घेऊन आम्ही जातो आता डोंबिवली का घराक आमच्या. चला लेट्स गो.